आणि दही कसं आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे। आज आपण करणार आहोत भोपळ्याचे भरीत किंवा भोपळ्याची भाजी दही घालून। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। सगळ्यात पहिला आपल्याला हा लाल भोपळा जो आईने गावावरून आणलेला ना, त्याचे भोपळ्याचे घारगे केले त्यातलाच हा उरलेला भोपळा आहे। आपल्याला मुंबईला सुद्धा मिळतो हा लाल भोपळा, तो जरा मोठा असतो। तर हा लाल भोपळा असा चिरून घ्यायचा आहे, पण हे कसं ह्याचं काय कसा पण चिरून घेतलं तरी चालतो, कारण हे आपल्याला नंतर स्मॅश करायचं आहे। त्यामुळे काय बटाट्यासारख्याच्या फोडी करून घ्यायच्या। त्यासाठी लागणारं महत्त्वाचं भोपळ्यानंतर महत्त्वाचं जे साहित्य ते म्हणजे दही, हिरवी मिरची, आलं किसलेलं, हे मी किसून घेतले अर्धा इंच आलं, कढीपत्ता, हळद, हिंग, जिरा मोहरी फोडणीसाठी आणि चवीसाठी मीठ। आणि आपण ही भाजी तुपात सुद्धा करू शकतो आणि तेलात सुद्धा करू शकतो। तुपात केली तर आणखीन छान चव येते। तर आता आपण बघूया ह्याची पुढची कृती। आता आपण टोप गॅसवर ठेवला, टोप गरम झाला, तेल घालते। ह्यामध्ये आपण जसं मी सांगितलं तसं तूप घातल्यावर खूप छान होते। त्यावेळेला ही भाजी आपण उपासाला सुद्धा खाऊ शकतो। मग त्यावेळेला फक्त आपण मोहरी नाही घालायची, बाकीचं साहित्य जिरं वगैरे चालतं उपवासाला, तर ती घालून आपण जशी बटाट्याची भाजी करतो तशी सुद्धा ही भाजी आपण उपासाला खाऊ शकतो। तर तेल चांगलं तापलं की मी सगळ्यात पहिला घालते मोहरी, अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग आणि हे आलं। आणि ही आपण मिरची मी खूप बारीक चिरून घेतली आहे, कारण ही तिखट मिरची नाही आहे आणि भोपळा थोडासा चवीला गोड असतो, त्यामुळे खूप हिरवी मिरची बारीक चिरली ना की जरा चांगली चव येते। आता आपण ह्याच्यामध्ये घालूया कढीपत्ता, ह्यामध्ये आपण कांदा नाही घालणार आहोत, फक्त आलं, किसलेलं आलं। आल्याचा पूर्ण कच्चापणा गेला की आता आपण घालायचा हा भोपळा। एकदम सोपी रेसिपी आहे ही। आता थोडीशी हळद घालते आणि आता हे व्यवस्थित आपण सगळं परतून घेऊया। आपली जी फोडणी आहे ती व्यवस्थित सगळ्या भोपळ्याच्या फोडींना लागायला हवी। आणि ह्या भाजीमध्ये आपण अजिबात पाणी घालायचं नाही आहे, पूर्णपणे वाफेवर शिजवायची। हे बघा आता आपली फोडणी पूर्ण लागलेली आहे सगळ्या फोडींना। आता मी इथे चवीप्रमाणे मीठ घालते। ह्या भाजीसाठी ना फोडणी होणंच खूप जास्त महत्त्वाचं आहे। जी आलं आणि जिरं घातल्यावर जो छान फोडणीचा सुवास येतो ना तसा यायला हवा आणि मिरचीचा एक ठसका लागायला हवा, मग ती फोडणी बरोबर होते आणि मग सगळ्या भाजीला चांगली मिक्स झाली ना की पूर्ण सगळ्या भोपळ्याला छान चव येते। आता मीठ घातले तर व्यवस्थित ढवळून घेऊया। आपलं मीठ आणि फोडणी पूर्ण व्यवस्थित सगळ्या भाजीला लागायला हवी, पण आपण थोडंसं असं हलवून घेऊया। हे बघा सगळे म्हणजे जो आपण कढीपत्ता वगैरे आलं सगळीकडे व्यवस्थित लागायला हवं, आणि जर खाली राहिलं तर ते काय जळून जाईल ना, अशी व्यवस्थित हलवून घ्यायची भाजी। ही भाजी आपल्याला अजिबात पाणी न घालता शिजवायची आहे। त्यासाठी ह्याच्यावर आपण असं एक झाकण ठेवूया, ताटली ठेवली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवलं की वाफेवर ही भाजी खूप छान शिजेल। एक 10 मिनटं एकदम स्लो गॅस करून ठेवलं आहे मी, 10 मिनटं आपण ठेवून देऊया।
आणि त्यानंतर चांगली वाफेवर भोपळा शिजला की मग पुढची रेसिपी बघूया. 10 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया आपला भोपळा केवढा शिजला येतो. बघा थोडा शिजत आलाय, अजून चांगला शिजायला हवा पूर्णपणे. आपल्याला हे आता कसं प्रत्येकाच्या आवडीवर आहे. काय काय जणांना एकदम पूर्णपणे स्मॅश करून तसा आवडतो, काय काय जणांना थोड्याशा फोडी केलेला आवडतात. आता हा तसा शिजला आहे पण अजून चांगला हे बघा अजून चांगला शिजायला हवा. हा चांगला ढवळून घेऊया आपण. अजून एक 5-10 मिनटं वाट बघूया, चांगला शिजेल. चला बघूया. 5-1 मिनटं झाली आहेत. आपला हे बघा भोपळ्याला खूप चांगलं व्यवस्थित पाणी सुटलं आहे. आता भोपळा चांगला स्मॅश पण होतोय. अजिबात पाणी घातलेलं नाही याच्यामध्ये. जे पाणी आहे ते वाफेवर शिजवून भोपळ्याला सुटलेलं पाणी आहे, त्यामुळे आपल्याला पाणी घालायची काही गरजच पडत नाही. हे बघा आपला भोपळा अगदी व्यवस्थित शिजला आहे. पूर्ण सगळ्या फोडी त्याच्या व्यवस्थित शिजल्यात. हे बघा चांगला स्मॅश पण होतोय. तर आता आपल्याला दही घालायचं आहे, पण ते आता नाही घालायचं, कारण एकदम गरम असताना जर दही घातलं ना तर ते फाटेल आणि ते मग व्यवस्थित लागणार. थोडंसं थंड झाल्यावर नंतर करायचं. नंतर मग आपण गरम केलं ना दही घालून तर चालेल, पण आता गरम असताना दही नाही घालायचं. तर आता मी मगाशी साहित्यामध्ये दाखवायला विसरले. आपल्याला थोडीशी याच्यामध्ये साखर घालायची आहे चवीपुरती, अगदी थोडी, एक अर्धा चमचा पण कमी असेल. आणि आता हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपली ही भाजी तयार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये फक्त दही घालायचं आहे. तर ते मी थोडी ही वाफ आहे ना ती कमी होऊ दे. गॅस बंद करते आणि थोडी ह्याची वाफ याची कमी झाली ना की मग आपण ह्याच्यामध्ये दही घालायचं. मग आपली भाजी खाण्यासाठी तयार. हे बघा सगळे व्यवस्थित छान अजिबात पाणी न घालता आपण शिजवली. आता काही लोकांना खूप पातळ नको असेल ना तर आपण थोडंसं गॅसवर ठेवून त्याचं पाणी आटवू शकतो, पण ही अशी छान पातळ अशी छान लागते खायला चपातीबरोबर. आणि भरीत म्हटल्यावर ते तसंच असतं, सुकं नसतं. तर आणि हां, जर कोणाला दही घालायचं नसेल तर आपण जी भाजी शिजवली ती एवढी शिजवायची नाही, अशी सुद्धा छानच लागते. पण जेव्हा फोडी असतात शिजल्यावर, आता हे कसं मी पूर्णपणे त्याची पूर्ण स्मॅश करेपर्यंत एवढं शिजवलं, खूप जास्त शिजवली. तर आपल्याला जर दही घालायचं नसेल ना तर थोडी कमी शिजवायची, जसं बटाटा शिजवतो तसंच. आणि त्याच्यावर वरून हवं तर खोबरं घालायचं, किंवा ही अशीच खाली तरी सुद्धा खूप छान लागते. तर प्रत्येकाच्या आवडीवर आहे, पण दही घालून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता थोडी वाफ जाऊ दे, मग मी दही घालते. हे बघा आता आपल्या भाजीची पूर्णपणे वाफ गेलेली आहे. आता आपण ह्या वेळेला आपण दही घालू शकतो. तर पण मी काय करणार, मी सगळ्या भाजीत नाही घालत आहे, मी भाजी थोडीशी काढून घेते. आणि दही कसं आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. बघा हे आता आपण वाफ गेल्यानंतर घातल्यामुळे ना दही आपलं फाटलं नाही. तर गरम असताना घातलं तर दही फाटलं असतं. अशा प्रकारे आपलं हे भोपळ्याचं भरीत तयार झालं आहे. चपातीबरोबर खूप छान लागतं, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आणि हे जे भरीत आहे ना,
आपण ज्यावेळेला टिफिनला घेऊन जातो ना त्यावेळेला भाजी आणि दही वेगवेगळं घेऊन जायचं आणि मिक्स करून चपातीबरोबर खायला खूप छान लागतं। तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा। धन्यवाद।